ज्योती ओवाळते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया. वेड्या बहिणी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे स्वप्नील शिंदे. तर मित्रांनो, आत्ता तुम्ही जो स्क्रीनवर व्हिडिओ पाहिला आहे भाऊबीजचा, तो व्हिडिओ आज आपण बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया. आपल्याला काइन मास्टर ॲप ओपन करायचं आहे. काइन मास्टर ॲप ओपन केल्यानंतर अधिकच्या बटनावर क्लिक करायचं आहे. 16:9 रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे बॅकग्राऊंड आहे आपलं. बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं आहे आणि क्रॉप करून घ्यायचं आहे. आणि त्या बॉर्डरची बॅकग्राऊंडची पेनची 30 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे. आणि ही पेनजी घ्यायची आहे मित्रांनो हाराची, आणि तिला अशी झूम करायची आहे आणि वर लावायची आहे मित्रांनो. या फोटोला असं वर कोपऱ्यात हे केलं की इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि वाईप राईट द्यायचं आहे. त्यानंतर ती हाराच्या पेनजीला पूर्ण व्हिडिओवर घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, इथं 1 सेकंदावर यायचं आहे. त्यानंतर लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे आणि एक पेनजी घ्यायची आहे आपल्याला रांगोळीची. ही पेन जी आहे मित्रांनो, तिला असं थोडं अजून मोठं करायचं आहे आणि आता खाली घ्यायची आहे. या पेनजीला इन ॲनिमेशनमध्ये जाऊन फेड द्यायची आहे आणि ती पेनजी पूर्ण व्हिडिओवर घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे आणि भाऊबीजची एक पेन जी आहे ती घ्यायची आहे अशी, आणि हिला थोडं झूम करायचं आहे आणि इथं सेट करायचे आहे. आणि इन ॲनिमेशनमध्ये जाऊन कव्हरेज असं द्यायचं आहे आणि ते पेनजी पूर्ण व्हिडिओवर घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, हा फोटो असा आल्यानंतर लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे आणि एक पेनजी तयार केलेली आहे मित्रांनो मी. हे पेनजी आहे मित्रांनो, हिला असं इथं सेट करायचं आहे आणि इन ॲनिमेशनमध्ये जाऊन पॉप द्यायचे आहे आणि या पेनजीला पूर्ण व्हिडिओवर घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, 16 नोव्हेंबर एक पेनजी घ्यायची आहे. लेअरवर जायचं, मीडियावर जायचं आहे. हे मित्रांनो पेनजी आहे 16 नोव्हेंबरची. मित्रांनो, ही 16 नोव्हेंबरच्या पेनजीला इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि फेड ही द्यायची आहे आणि ही पेनजी एका कोपऱ्यात अशी सेट करायची आहे. त्यानंतर ही पेनजी आहे मित्रांनो पूर्ण व्हिडिओवर घ्यायची आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर लेअरवर जायचं आहे, मीडियावर गेल्यानंतर ही पेनजी घ्यायची आहे आणि ही इथं सेट करायची आहे थोडी मोठी करून आणि पूर्ण व्हिडिओवर घ्यायची आहे. त्यानंतर इन ॲनिमेशनमध्ये जाऊन या पेनजीला स्केल डाऊन द्यायचे आहे. नंतर मित्रांनो, आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे आणि निमित्त हार्दिक शुभेच्छा ही पेनजी घ्यायची आहे मित्रांनो आपल्याला. ही पेनजी आहे मित्रांनो, ह्या पेनजीला थोडं असं छोटं करायचं आहे आणि इथं मध्यभागी सेट करायचे आहे आणि तिला इन ॲनिमेशनमध्ये जाऊन कव्हरेज द्यायची आहे आणि त्या पेनजीला पूर्ण व्हिडिओवर घ्यायचे आहे.
त्यानंतर आपल्याला लेअरवर जायचं आहे. लेअरवर मीडियावर जाऊन हे PNG आहे मित्रांनो, या PNGला थोडंसं छोटं करायचं आहे अजून, आणि याला डुप्लिकेट करायचे आहे आणि इकडल्या साईडला घ्यायचे आहे. आणि या PNGला इनॅमिनेशनमध्ये जाऊन साईड लेफ्ट द्यायचे आहे आणि या PNGला इनॅमिनेशनमध्ये जाऊन साईड राईट द्यायचं आहे. आणि या दोन्ही PNG पूर्ण व्हिडिओवर घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला या इथं आल्यानंतर लेअरवर जायचं, मीडियावर जायचं आहे आणि एक व्हिडिओ ॲड करायचा आहे यामध्ये. हा व्हिडिओ आहे मित्रांनो. या व्हिडिओला एक कात्रीच्या शेजारी एक चौकोन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि फुल स्क्रीन करून खाली जायचं आहे आणि ब्लेंडिंगवर जाऊन स्क्रीन करायचं आहे. त्यानंतर लेअरवर जायचं, मीडियावर जायचं आहे आणि शुभेच्छुक ही PNG घ्यायची आहे आणि याला थोडं आपण क्रॉप करायचं आहे असं. त्यानंतर या PNGला असं खाली घ्यायचं आहे, इथं थोडी छोटी करायची आहे. त्यानंतर या PNGला पूर्ण व्हिडिओवर घ्यायचे आहे आणि या PNGला इनॅमिनेशनमध्ये जाऊन तिला वाईप राईट द्यायचं आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर लेअरवर जायचं, मीडियावर जायचं आहे, सॉरी मित्रांनो टेस्टवर जायचं आहे आणि शुभेच्छुक असं PNG नाव टाकायचं आहे. असं टाकल्यानंतर याला इथं छोटं करायचं आहे थोडं आणि इथं घ्यायचं आहे आणि हे फॉन्टमध्ये जायचं आहे आणि त्याला हा फॉन्ट द्यायचा आहे 2 नंबरचा. कलर त्याचा पांढराच ठेवायचा आहे आणि खाली आउटलाईन इनेबल करून वाढवून घ्यायचं आहे. आणि या PNGला पूर्ण व्हिडिओवर घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक इथं लेअरवर जायचं आहे आणि ओव्हरलेमध्ये गेल्यानंतर खाली गेट मोडवर जाऊन तुम्हाला एक इफेक्ट डाउनलोड करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला इंटरनेट चालू करायला लागतं. तर त्या इफेक्टचं नाव आहे फायरवर्क्स पार्टी, हा इफेक्ट आहे. त्यानंतर त्याला पहिला घ्यायचा आहे आणि याला पूर्ण व्हिडिओवर घ्यायचा आहे असं. तर तो बघा कसा दिसतोय. थोडा अलीकडे घ्यायचा आहे त्याला. त्यानंतर इथं आल्यानंतर या आता पहिला घेतलेला त्याची डुप्लिकेट घ्यायची आहे आणि ती डुप्लिकेट इथं पुढे घ्यायची आहे थोडी अजून. या PNGला छोटं करायचं आहे आणि इथं सेंड टू बॅक करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आता.
त्यानंतर मित्रांनो लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे आणि एक बॉर्डर पेन जे आहे अशी पेन जे आहे तिला असं थोडं स्क्रोल करून पूर्ण व्हिडिओवर घ्यायचे आहे आणि ते पेन जी पूर्ण व्हिडिओवर घेतल्यानंतर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ एक्सपोर्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अधिकच्या बटनावर क्लिक करायचं आहे. 16:9 रेशो सिलेक्ट करायचा आहे आणि जो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ घ्यायचा आहे. हा व्हिडिओ आहे मित्रांनो. त्यानंतर इथं स्टार्टिंग पोझिशनला इथं आल्यानंतर इथं आपल्याला स्प्लिट हेड करून घ्यायचा आहे आणि अधिकच्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि खाली निऑन हा इफेक्ट निऑन हॅलो हा इफेक्ट आहे त्याच्यातला 2 नंबर सिलेक्ट करायचा आहे. टाईम त्याचा 0.5 करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडं इथं आल्यानंतर मित्रांनो ह्याच्या व्हिडिओवर टच करायचं आहे आणि स्प्लिट हेड करायचं आहे. त्यानंतर अधिकवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला एक खाली गेट मोडवर जाऊन स्पीड टर्न हा इफेक्ट डाउनलोड करायचा आहे आणि त्याच्यातला पहिला द्यायचा आहे. टाईम त्याचा 1 ठेवायचा आहे. त्यानंतर थोडं अजून मोहर गेल्यानंतर स्प्लिट हेड करून घ्यायचा आहे. अधिकवर क्लिक करायचं आहे आणि स्पीड टर्नमध्ये जायचं आहे आणि त्याच्यातला दुसरा सिलेक्ट करायचा आहे आणि टाईम 1 ठेवायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे व्हिडिओ तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला ॲडवर जायचं आहे आणि सॉन्ग टाकायचं आहे. मित्रांनो मी व्हिडिओतून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करतो. लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे आणि खाली एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवर क्लिक करून व्हिडिओ डिलीट मारायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ बघा कशा प्रकारे झालेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो या चॅनलवर कोणी नवीन असतील तर त्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.